आहे तेज मराठी न्यूज चॅनलचा ताजा घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. कृषीवल परिवार व रमेश मोरे मित्रमंडल गोरेगावच्या वतीने भव्य हळदीकुंकू सोहळ्याचे आयोजन. गोरेगाव येथे सोहळ्यास पहिल्यांदाच मराठमोळ्या अभिनेत्रींची हजेरी. कार्यक्रमाला तालुक्यातील हजारोंच्या संख्येने महिलांची उपस्थिती. रमेश मोरे मित्रमंडळ गोरेगाव व समस्त कृषीवल परिवारातर्फे गोरेगाव येथे राजमाता जिजाऊ मैदानात हळदी कुंकवाचा सोहळा पहिल्यांदाच मराठमोळ्या अभिनेत्रींच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सिने अभिनेत्री यांनी थेट उपस्थित महिलांसह संवाद साधला. महिलांसाठी मोठ्या आनंदाचा विषय म्हणजे आपल्या आवडत्या सिरियलमधील अभिनेत्री प्रत्यक्षात पाहायला मिळणं, गप्पा मारायला मिळणं हा आनंद तर निराळाच. असाच विलक्षणीय आनंद गोरेगाव येथे हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित महिलांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजक शेकाप माणगाव सरचिटणीस श्री रमेश मोरे तसंच समस्त कृषीवल परिवार व कृषीवल संचालिका सौ चित्रलेखा पाटील यांचे माणगाव तालुक्यातील उपस्थित महिलांनी भरभरून कौतुक आणि आभार मानले. गोरेगाव येथे आयोजित भव्य सोहळ्याला सोनी मराठीवर दिसणाऱ्या मालिकामधील सुंदर माझे घर मालिकेतील अभिनेत्री संचिता कुलकर्णी, बॉस माझी लाडाची मधील भाग्यश्री लिमये आणि स्वराज्य सौदामिनी ताराराणी मधील अभिनेत्री स्वरा ठिगळे तसंच शेतकरी कामगार पक्षाचे आमदार माननीय जयंतभाई पाटील, शेकाप महिला आघाडी प्रमुख व कृषीवलच्या व्यवस्थापक संचालिका तथा नगरसेवक चित्रलेखा पाटील, जिल्हा परिषद सदस्य सौ आरतीताई मोरे, राजीवजी साबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य असलमभाई राऊत, माणगाव तालुका शेकाप चिटणीस रमेश भाई मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज गोरेगाव रायगड. नागरीगाव नगरी सभोवती बंगला, बंगल्याला खोल्या उघडीला किल्ल्या, गेले ब्राह्मणाच्या आळी, ब्राह्मण म्हणतो नाव घे मुली, नाव नाही फुकाचा हळदी कुंकवाचा, हळदी कुंकवाने भरला ताट तिथे समयी लावला 360, रघुनाथ रावांचे नाव घेण्यासाठी बांधले ब्रह्मदेवाने घाट. पटापट काम करायचंय कळलं ना, हा तिचा आवाज असतो. आणि माझा असा विश्वास आहे की आपल्या आपण ज्या बायका आहोत आपल्या प्रत्येकामध्ये एक बॉस ऑलरेडी आहे. आपण बॉसगिरी करतो त्यामुळे जेव्हा लोक मला विचारतात की ही भूमिका तुम्ही कशी करता किंवा तुम्हाला असं काही वेगळं करावं लागतं का किंवा मला काही स्पेशल एफर्ट्स घ्यावे लागतात का, मला असं वाटतं की कोणतीही बाई ही भूमिका अतिशय छान निभावू शकेल कारण आपण बॉस आहोत. आपण बॉसगिरी करतो. कोण कोण बॉसगिरी करतं त्यांच्या नवऱ्यावर? कोणी हात वर करणार नाहीये ना. अरे पण नवरे नाहीये तिथे करा. कोण कोण बॉसगिरी करतं घरी?